व्यक्ती तितक्या प्रकृती असं म्हटलं जातं आणि आमच्या घरातही तसंच आहे. माझ्या भावाला कुरकुरीत कांदा भजी आवडते, मला कुरकुरीत बटाटा भजी, तर वडिलांना खमंग खुसखुशीत गाड्यावर मिळतात तशी गोळा भजी खायला आवडते. तर आपण अशीच परफेक्ट स्ट्रीट स्टाईल ही गोळा भजी बनवत आहोत आणि ही भजी बनवत असताना एक थेंबही पाण्याचा मी अजिबात वापर केला नाही. कांद्याला जे पाणी सुटतं त्याच पाण्याचा वापर करून ही भजी बनवली, त्यामुळे ही चवदार होते, रुचकर होते, त्याचा आकार हवा तसा येतो आणि खायला खमंग खुसखुशीत लागतात. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. घर म्हणलं ना की व्यक्ती तितक्या प्रकृती आल्या. म्हणजे आमच्या घरात आहे ना, मला बटाटा भजी आवडते, माझ्या भावाला जी कुरकुरीत खेकडा कांदा भजी असते ती आवडते, माझ्या वडिलांना जी गोळा भजी असते ना, गाड्यावर मिळते, स्ट्रीटवर मिळते त्या स्टाईलची, ती अशी गोळा भजी खूप आवडते. त्यामुळे मग आईला जेव्हा हा कार्यक्रम करायचा असतो तेव्हा त्याला असे 3-4 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे भजे करावे लागतात, अजूनही करावे लागतात, कारण अजूनही मी आईकडे जाते आणि हक्काने खाते. सो आज आपण असेच गाड्यावर मिळते तसेच गोल गोल कांदा भजी बनवणार आहोत, जी मस्त लागते. म्हणजे छान अशी हलकी होते आणि पटकन बनवून होते, कमी त्रासामध्ये होते. तर सगळ्यात आधी इथे मी घेतलेला आहे कांदा. सो या भाजीसाठी ना कांदा असा थोडा डाईस करून घ्यायचा. एकदम बारीक चिरलेला कांद्याचा वापर इथे आपण या भजीसाठी नाही करत. असा थोडासा जाडजाड कांदा चिरून घ्यायचा. यामध्ये घालूयात आपण मीठ चवीपुरतं, खूप मीठ नका घालू, आणि त्याचबरोबर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे करूयात मिक्स. मीठ चांगलं कांद्याला चोळूयात आणि आता मीठ चोळलं की हा कांदा एक अर्धा तासासाठी आपण बाजूला ठेवूयात. म्हणजे काय होतं, कांद्यामध्ये पाणी सुटतं आणि आपल्याला हे पीठ मळताना कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण हे पीठ मळू शकतो. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि इथे हे मिश्रण मी अर्धा तास ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकाल कांद्याला आहे ना भरपूर पाणी सुटलेलं आहे, छान असा रसरशीत कांदा झालेला आहे. आता यामध्ये घालूयात बेसन. खूप घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं घालायचं आणि नंतर लागलं तर मग आपण यामध्ये वाढवूयात. खायचा ओवा, चवीपुरतं मीठ. मिठाचा वापर कमी करायचा आहे कारण आपण कांद्यामध्ये मीठ घातलेलं होतं. थोडासा खायचा सोडा, थोडा जास्त घालायचा या भजीला स्पेसिफिकली. आणि आपलंच लाल तिखट घालते मधुराज रेसिपीचं. हे कुठे कसं ऑर्डर करायचं सगळे डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, जाऊन नक्की चेक करा. आता हे सगळं मिश्रण आहे ना एकजीव करायचं आणि पाण्याचा वापर न करता आधी मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकाल पाण्याची गरजच पडत नाही आहे, छान असं हे कंबाईन झालेलं आहे. पाणी अजिबात वापरायची गरज नाही आहे या गोळा भजीला. पाणी घातलं ना तर काय होतं, त्या भजीचा आकार जो गोलाकार हवा ना तो येत नाही, त्यामुळे पाण्याचा वापर नाही करायचा. फक्त याला बाइंडिंग येईल इतपतच आपण बेसन घालतोय, थोडंसं आणखी लागेल. आणि हे पीठ इथे मी व्यवस्थित मळून घेतलं, तुम्ही बघू शकाल पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे आणि तरी हे छान असं लपलपीत झालेलं आहे. आता काही नाही, आता ही भजी अशी गोल गोल करून घ्यायची हातामध्ये आणि ही आपण आता तेलामध्ये तळून घेऊ. तेल इथे पुरेसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात ही भजी. मस्त अशी गोल गोल भजी सोडायची आणि छान खरपूस होईपर्यंत तळायची. आता हे छान असे सगळ्या बाजूने तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकाल ऑलरेडी खूप छान दिसत आहेत. क्या बात. काय खमंग सुवास दरवळतोय. आणि तुम्हाला हवं असेल ना तर यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालू शकतात. भजीमध्ये जनरली पिठामध्ये असतात, पण आमच्या घरी लहान मुलं आहेत त्यामुळे मी जाणीवपूर्वक ते टाळते घालायचं, कारण मुलांना ही भजी खायला आवडतात. येस. आणि आता ही भजी छान खरपूस तळून झाली आहे, तुम्ही बघू शकाल मस्त दिसत आहेत. आता हे आपण काढूया. पूर्ण तेल आहे ना यातलं निथळून घ्यायचं आणि मग आता काढूया टिश्यू पेपर.
आणि आता याच पद्धतीने सगळी भाजी तळून घ्यायची आणि गरमागरम सर्व करायची. कशासोबत खायची? ही जनरली आहे ना, आपला लादी पावचा पाव असतो ना, तो पाव घ्यायचा आणि त्यामध्ये ही भजी घालायची आणि खायची, किंवा असेच खायलाही छान लागतात. माझे वडील आहेत, त्यांनाही असेच खायला आवडतात. सो पुन्हा भेटूयात अशाच मस्त पदार्थांसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.